आपण केलेल्या कामाचं आपल्याला श्रेय मिळत नसेल, आपल्याला जर समजा त्या गोष्टीचं क्रेडिट मिळत नसेल तर, किंवा जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यामध्ये आता तो उत्साह राहिलेला नाहीये, आपल्याला आळस आलेला आहे किंवा मरगळ आलेली आहे, लिथार्जिक झालेलो असू, तर तो पुन्हा एकदा उत्साह आपल्या अंगामध्ये येण्याकरता देखील एक उपाय करणं खूप महत्वाचं असतं. त्यासोबत काही लोक अशी पण असतात आपल्या आयुष्यामध्ये की जे नुसताच दिखावा करत राहतात. मी आज ह्या व्यक्तीसोबत होतो, उद्या त्या मोठ्या व्यक्तीसोबत होतो, असं स्टेटसवरती फोटो लावतील किंवा काय. पण या दिखाव्या करायला हरकत नाही, पण त्याचा फायदा तर करून घेता आला पाहिजे. सो आपल्या नेटवर्कचा आपल्याला फायदा करून घेता आला पाहिजे, आपल्याला ती अथॉरिटी मिळायला पाहिजे. या सगळ्यासाठी आपला सूर्य बलवान असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी रोज सकाळी एकदा सूर्याला नमस्कार करा, त्या ईश्वरीय तत्वाची आठवण ठेवा, खूप छान फायदा होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, जमलं तर रविवारी गरजवंताला, कष्टकरी व्यक्तीला जर गुळ दान करता आलं आपल्याला, त्यासोबत 2-5 रुपये देऊ शकतो आपण, गुळ दान करा, फायदा होईल. शिरीष कुलकर्णी, श्री श्रद्धा ऍस्ट्रॉलॉजी.